आषाढी वारी संपवून जात असताना किल्ले मच्छिंद्रनाथ पालखी सोहळ्याचे भव्य असे नियोजन व कार्यक्रम पाचेगाव खुर्द या ठिकाणी घेतला जातो. या ठिकाणी गेल्या शेकडो वर्षापासून ही परंपरा जपण्याचं काम पाचेगावकरांनी केलं आहे. यामध्ये प्रामुख्याने भजन, भारुड, कीर्तन असे पारंपरिक कार्यक्रम घेऊन ग्रामस्थांच्या वतीने अतिशय उत्साहामध्ये हा निरोप समारंभ घेतला जातो. खरं तर या ठिकाणी जातपात निपक्षपातपणे उत्साहामध्ये गावकरी सामील होऊन हा कार्यक्रम संपन्न होतो. यंदा मात्र शिवराय प्रतिष्ठान पाचेगाव खुर्द या संस्थेच्या नोंदणीचे प्रमाणपत्राचे पूजन दिंडी चालक मल्हारी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी टायगर ग्रुप नवी मुंबईचे अध्यक्ष संतोष बंडगर व टायगर ग्रुप वाहतूक शाखा उपाध्यक्ष राम कदम यांनी सर्व ग्रामस्थांना व पालखीला भोजनाची व्यवस्था केली होती. समाजाची असून सुद्धा गेली किती वर्ष सेवा मुस्लिम असं सुद्धा